पावरलेस षटक है, शॉर्ट थर्ड मैन, शॉर्ट फाइन लेग, पॉइंट कवर, मिडऑफच्या क्षेत्रामध्ये एक क्षेत्ररक्षक तैनात आहे, एक क्षेत्ररक्षक डीप मिडऑनला आणि एक मिड विकेटला क्षेत्ररक्षक तैनात दिसतोय. स्क्वेअर लेगच्या क्षेत्रात पंचांजवळ एक खेळाडू उभा आहे, एक क्षेत्ररक्षक मिडऑनच्या क्षेत्रामध्ये तैनात आहे. क्षेत्ररक्षणाची अशा पद्धतीने सजावट आपल्याला पाहायला मिळते. खेळ सुरू करायचा प्लीज. दरम्यान खेळ सुरू होतोय, पंचांचा इशारा येतोय. पंच गोकुळदास पाटील, मुख्य पंच, पंच शकील कोट्टी, स्क्वेअर लेगच्या क्षेत्राचा पंच. पहिला चेंडू विष्णूचा, समोर जातोय कंबळाकर, एक सुरेख प्रहार, चेंडू हवेत गेलाय, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय, अचूक झेल टिपतोय आणि कंबळाकर फेल होऊन तंबूत परततोय. पहिला झटका फटका पाहायला मिळतोय. अति काही संकटात नाही, आल्या आल्या वार करण्याचा प्रयत्न झाला, मात्र पलटवार पाहायला मिळतोय. शून्यावरती पहिला झटका, स्वरा इलेवन ढोळे संघाला. आज गणेश चतुर्थीचा दिवस आहे, निश्चितच तमाम गणेशप्रेमी साठी अतिशय पर्वणीचा दिवस. आखूड टप्प्याचा चेंडू टाकण्याचा प्रयत्न झाला, आपटी दिली होती आणि कौतुक करावं लागेल फाईन लेगच्या क्षेत्ररक्षकाचं. काय झेल टिपलाय, सलग दुसरा झेल आणि अशा पद्धतीनं स्वरा इलेवन संघ दयनीय अवस्थेमध्ये. शून्यावरती दोन फलंदाज बाद, सलामीला आलेली जोडी तंबूत परतलेली आहे. सचिन देशमुख यांचे विशेष मी या ठिकाणी धन्यवाद देईन, कारण आता चतुर्थीचा दिवस आहे, उपवासाचा दिवस आहे, भोजन अजून आलं नाही, पण माझा उपवास असल्यामुळे आज त्यांच्या सौने केलेल्या साबुदाणा वड्याचा आनंद घेतला. विशेषतः जी चटणी तयार केलेली होती वहिनींनी, ती खूप सुरेख होती. निश्चितच तुम्ही भाग्यवान आहात का तुम्हाला एक सुग्रण पत्नी लाभलेली आहे. दरम्यान पुढचा चेंडू गोलंदाज विष्णू, समोर जाईल फलंदाज. अतिशय स्वेर चेंडू, पंचांचा इशारा येईल लो बॉल, कारण खेळपट्टी सोडून जाणारा चेंडू आणि फ्री हिट असेल. अशा पद्धतीनं अवांतर धावेनं खातं खोललेलं आहे स्वरा इलेवन ढोळे संघाची. धाव संख्या दोन गड्यांच्या मोबाईलात, एक धाव धावपलकावरती. कल्पेश आणि विजय, पुढचा चेंडू विष्णूचा, फुलटॉस चेंडू भिरकावून दिला, स्ट्रेट ड्राईव्ह, एका टप्प्याच्या सायला चेंडू जातोय सीमा रेषा पार, खणखणीत दणदणीत सणसणीत चौकार. फुलटॉस चेंडूचा यथेच्छ समाचार घेतला गेला, काय फटका मारला, पाच धावा जोडल्या गेल्या. धावफलकावरती एका बाजूला विजयला आपण पाहतोय, दुसऱ्या बाजूला कल्पेशला पाहतोय, अजून संदेश यायचा आहे. दरम्यान पुढचा चेंडू विष्णूचा, समोर जातो कल्पेश, निश्चितच एस टीच्या दिशेनं चेंडू टाकला गेला होता. एस टी रक्षक चकित झाला, चकित झाला फाईन लेगचा क्षेत्ररक्षक, पळून दोन धावा पूर्ण. दोन धावेच्या जोरावरती धावफलकावरती धावा झळकत आहेत, दोन बाद सात धावा. सुरेख अशा पद्धतीची गोलंदाजी, निश्चितच फलंदाजा चकित झाला होता. दरम्यान पुढचा चेंडू विष्णूचा, समोर जाईल तो कल्पेश, सात धावा धावपलकावरती. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न झालेला आहे लॉंग लेगच्या क्षेत्रात, एका टप्प्याच्या साहेला चेंडू जातोय सीमा रेषा पार, आणखी एक खणखणीत चौकार. चौकाराच्या जोरावरती धावपलकावरती धावा झळकत आहेत, अकरा धावा. पॉवर प्लेच्या षटकात चांगली सुरुवात केली होती विष्णूनं संघासाठी, मात्र त्यानंतर कमबॅक करतोय कल्पेश, तुटून पडलेला आहे. काय गोलंदाजी होते,
आणि काय फलंदाजी होते, वार पलटवार आणि हा महासंग्राम आपल्याला पाहायला मिळतोय. कैलासवासी सुरेश स्मृतिचषक, कपिल कात्रे यांचं आगमन झालंय. स्वागत आहे कपिल आपलं, जे सचिव आहेत मंडळाचे. सुरेख चेंडू, बॅटची कडा घेत चेंडू हवेत गेला होता, यष्टी रक्षकाकडनं चुकी झाली, झेल धरतीला दान झाला, आयुष्यमान भवता आशीर्वाद दिला गेला. क्रिकेटमध्ये म्हटलं तर पकडा कॅच जिंका मॅच, पण या मंत्राचा विचार पडतोय. पहिला षटकाचा खेळ सन्माननीय पंढरनाथजी हरड साहेब विद्यमान ग्रामपंचायत सरपंचाचं आगमन झालेलं आहे. आपलं मनपूर्वक स्वागत. बघा किती सुंदर टी शर्ट आहे. या मैदानावरती सहज नजर मारली तरी पंढरीला हरड उठून दिसत आहेत. पूर्ण ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये जर उठून येण्याची कामगिरी त्यांच्याकडनं घडलेली आहे, कारण त्यांच्या सौभाग्यवती या सरपंचपदी विराजमान झालेले आहेत. सौभाग्यवती छायाताईंच्या शुभ हस्ते काल या स्पर्धेचा आपण उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. तर पंढरीनाथजी हरड साहेब यांना विनंती करतोय, आपण मंचाची शोभा वाढवायची आहे. दहा फलकावरती धावा झळकलेल्या आहेत, 12 धावा. दुसरं षटक पवन गोलंदाजी करेल. फुलटॉस चेंडू होता, खोलवर टप्प्याचा चेंडू, निश्चितच एक धाव घेतली गेली. विजय दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न करतोय आणि कल्पेश धाव बाजून तंबूत परततोय. तिसरा झटका बसतोय. 3 बाद 13 धावा, 3-13 या ठिकाणी तेद्रापेठ पाहायला मिळते. स्वरा इलेव्हन अडोळे संघाची अवस्था थोडीशी दयनीय आहे, कारण आघाडीचे 3 फलंदाज बाद होऊन तंबूत परतलेले आहेत. बाहुबली संदेश या पुढील जो सामना असणार आहे तो सुरेश इलेव्हन डोहळे आणि आई गावदेवी आपटी दरम्यान मोहिली संघाचं लढत होईल. आई गावदेवी कौसा ए मुंब्रातील संघ आहे. पंढरजी हरड साहेब आपलं मनपूर्वक स्वागत. एक डॅशिंग हँडसम पर्सनॅलिटी. दरम्यान गोलंदाजी दुरा सांभाळतो तो पवन. पहिल्या चेंडूवरती यश प्राप्त केला संदेश. बाहुबली बाहुबली म्हणावं लागेल. संदेशकडनं अजून साजेशी कामगिरी झाली नाही आहे, ती कामगिरी करण्याची वेळ हीच आहे हे त्याला विसरता येणार नाही. संदेश पराड एक डॅशिंग पर्सनॅलिटी आहे. हेअरस्टाईल आपण जर पाहिलं तर खूपच आकर्षक आहे. पवन सज्ज, सामोरा जाईल तो संदेश. पुढचा चेंडू पवनचा, निश्चितच चेंडू येऊन पायावर आदळला आणि पायचीच्या रूपामध्ये संदेश बाद होऊन तंबूत परततोय. एक मोठा झटका, चेंडू सोडण्याचा प्रयत्न झाला होता, उजवीकडे अधिक शप्पल झाला आणि चेंडू येऊन पायावर आदळला. पंच गोकुळदास पाटील यांचा अचूक निर्णय. प्लम एलवी आणि या रूपामध्ये एक मोठा मासा जाळ्यात अडकला जातोय. पवनकडनं देव मासा जाळ्यात अडकला गेलेला आहे. स्वरा इलेव्हन डोळे संघाला फार मोठा धक्का बसतोय. धावबलकावरती धावसंख्या 4 गड्यांच्या मोबदल्यात 13 धावा. दयनीय अवस्था. दुपारचा 17 आहे, मला वाटतं सुस्ती आलेली आहे. आज चतुर्थीचा दिवस उपवास केला असता तर सुस्ती आली नसती, पण उपवासाचा दिवस असताना सुस्ती केली, मस्ती केली आणि सुस्ती आली. तीन षटकांचा सामना, दुसरं षटक मार्गस्थ. धावबलकावरती 4 गड्यांच्या मोबदल्यात 13 धावा. पवनचा पुढचा चेंडू, सुरेख गोलंदाजी. चेंडू हवेत गेला, चेंडूपर्यंत क्षेत्ररक्षक येतोय, झेल अचूक टिपतोय. आणखी एक फलंदाज फेल. अतिशय सुंदर पकडला गेलेला झेल आपण पाहिला, काय जजमेंट होती. जवळजवळ 10 ते 15 पावलं धावत आला, अचूक झेल टिपला. 5 गडी बाद झालेले आहेत, ते केवळ आणि केवळ 13 धावा. हे तर वैशिष्ट्य डोळे संघाचं नेहमीच आम्ही पाहिलेलं आहे. जेव्हा तो लईत असतो तेव्हा स्पर्धा जिंकून जातो, पण त्यांची लई बिघडते तेव्हा मात्र अवस्था दयनीय होते. आणि थोडीशी दयनीय अवस्था आपल्याला पाहायला मिळते. स्वरा इलेव्हन डोळे संघाचे 5 खंदे फलंदाज तंबूत परतल्या. धावपलकावरती केवळ 13 धावा. हॅट्रिकचा चेंडू, निश्चितच एक चांगला
फटका आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजाच्या डोक्यावरून हा चेंडू धाडला गेला होता. लॉंगऑफच्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण. 14 धावा, 5 फलंदाज खंदे तंबूत परतलेले आहेत. आघाडीचे 5 फलंदाज तंबूत परतले. स्ट्राईकवालेला आहे तो लकी. पवनच्या माराला सामोरा जाईल. संदेशने जो चेंडू सोडला होता आत्मघातकी निर्णय झाला. थोडासा आखूड टप्प्याचा चेंडू, यष्टी रक्षक चकित चकित होतो फलंदाज, मात्र मिळतोय नशिबाचा चौकार. नशीब मेहरबान तो गदा भी बन जाता है पहलवान. आणि या ठिकाणी 4 धावा मोक्याच्या. काय शहर होतं, दयनीय अवस्था होती स्वरा इलेव्हन डोळे संघाची, मात्र या चौकारानं नवसंजीवनी मिळालेली आहे. संजीवनी देणारा चौकार, षटक बाईच्या रूपामध्ये आपल्याला 4 धावा मिळाल्यात. 5 चेंडू, अजून 1 चेंडू शेष आहे. धावपलकावरती धावा झळकल्या गेल्यात. 18 धावा संजीवनी देणारा चौकार पाहायला मिळाला. ज्या पद्धतीनं बजरंग बलींनी लक्ष्मणासाठी संजीवनी आणली होती तशा पद्धतीने चौकार मिळाला. निश्चितच सुरेख गोलंदाजी होते. पवन काढणं आणि चुकीची फेकी. 1 धाव तर मिळाली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल. 2 धावा खेळण्याच्या नादामध्ये फलंदाज बाद होतोय. षटक समाप्तीचा इशारा येतोय. 1 धाव या चेंडूवरती जी होती मला वाटतं शॉर्ट रन्स घेतला असेल. ओके, तर बाईच्या रूपामध्ये 1 धाव मिळाली आणि दुसऱ्या धावेच्या नादामध्ये फलंदाज धावबद्ध झाला. धावपलकावरती धावा झळकत आहेत. 19 धावा गोलंदाज कुंदन सामोरा जाईल तो संदेश. 19 धावा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न झाला. मिडविकेटच्या क्षेत्रात क्षेत्ररक्षक तैनात आहे. अचूक झेल डिपतोय हाताला. निश्चितपणे आपण जर पाहिलं तर फेविकॉल लावून आलेत की काय, एकही झेल हातातून सुटलेला नाही आहे. फेविकॉल का जोड आहे, तुटेगा नाही भैया और झेल छुटेगा नाही. 7 गड्यांच्या मोबदल्यात 19 धावा. एका पाठोपाठ 1 झटके दिले जात आहेत. होम इलेव्हन कुरुण संघाचं कौतुक करावं लागेल. संतोष पाटील यांच्याकडनं शुभेच्छा आलेल्या आहेत. कुरुण संघ छुप्पा रुस्तम ओळखला जातो. मगाशी मी छुप्पा रुस्तम यासाठी त्या संघाला म्हणालो, ते सिद्ध करतोय तो. दरम्यान पुढचा चेंडू कुंदन सामोरं जाईल फलंदाज लकी. 19 धावा स्वेर चेंडू, पंचांचा इशारा वाईट. 20 धावा धावपलकावरती. असे चेंडू आत्मघातकी ठरू शकतात कुंदनसाठी आणि होम इलेव्हन कुरुण संघासाठी. अचूक गोलंदाजी करावी लागेल. दरम्यान पुढचा चेंडू कही पे निगाहे कही पे निशाणा, हवेत तीर मारण्याचा प्रयत्न झाला. बॅट आणि चेंडू यांचा संपर्क नाही आहे. निर्धाव चेंडू धावपलकावरती धावसंख्या स्थिर. 20 धावा तिसऱ्या षटकाचा खेळ मार्गस्थ आहे. दरम्यान पुढचा चेंडू उजव्या अशीच्या अतिरिक्त बाहेर. 21 धावा अजूनही काही चेंडू शेष आहेत. तर या चेंडूंमध्ये 10 ते 12 धावा जोडता आल्या तर मात्र मी म्हणेन स्वरा इलेव्हन डोळे संघ या सामन्यामध्ये पलटवार देऊ शकतो. अजूनही सामना संपलेला नाही आहे, परंतु या चेंडूंमध्ये कमीत कमी 10 ते 12 धावा जोडाव्या लागतील. दरम्यान पुढचा चेंडू पुन्हा एकदा उजव्या अशीच्या अतिरिक्त बाहेर. पंचांचा इशारा वाईट. 22 धावा
जे काम फलंदाज करू शकत नाही ते काम गोलंदाज करतोय. मदतीला धावलेला आहे कुंदन, तीन वाईट चेंडू टाकलेले आहेत. मला वाटतं कुंदन कुठंतरी चुकीची गोलंदाजी करतोय, मात्र स्वरा इलेवन ढोळे संघाचं काम अधिक सोपं करतोय हे विसरता येणार नाही. दरम्यान कुंदनचा पुढचा चेंडू सामोरा जाईल फलंदाज लकी. भरभक्कम शरीर यष्टी आहे, मोठे पटके खेळण्याची क्षमता आहे लकीमध्ये. कुंदन निश्चितच आता मात्र एक प्लेन चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. अजूनही काही चेंडू शेष आहेत, 10 ते 12 धावा जोडावे लागतील. 10 फलकावरती धावा झळकलेल्या आहेत 22, कमीत कमी 10-12 धावा जोडाव्या लागतील. उजव्या यष्टीच्या अतिरिक्त बाहेर, पंचांचा इशारा वाईट, 23 धावा, 4 वाईट टाकलेले आहेत. मदतीला धावलेला आहे. बऱ्याचदा एखादा संघ अडचणीत येतो तेव्हा पाऊस मदतीला धावतो, पण या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघाचा गोलंदाज मदतीला धावला आहे. काय वाटतं पंढरीनाथ हरडजी, 4 वाईट चेंडू तुमच्या संघासाठी टाकले गेलेत. ओम इलेवन कुरून संघ थोडासा चाचपडतोय. निश्चितच चांगला फटका कवरच्या क्षेत्रामध्ये, क्षेत्रक्षणाची फंबलिंग, एकेरी धाव, धाव बलगावची धाव झळकतील 24. धावा अजूनही काही चेंडू शेष आहेत. 1-2 मोठे फटके स्वरा इलेवन ढोळे संघाचं आव्हान जिवंत करू शकतात. नवसंजीवनी चौकाराने मिळाली, त्यानंतर चौकाराच्याच रूपानं 4 धावा अवांतर रूपाने या षटकात पाहायला मिळाल्या. दरम्यान पुढचा चेंडू सुरेख चेंडू आणि तेवढा सुंदर फटका कार्पेटच्या सहाय्याने चेंडू लॉंगांच्या क्षेत्रात जातोय, म्हणून दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होतोय, मात्र धावबाद होतोय फलंदाज. धाव फलकावरती धावा जळकतात 8 गड्यांच्या मोबदल्यात. 25 धावा, निर्णायक चेंडू, दोन्ही संघाच्या दृष्टीनं डू ऑर डायची स्थिती सिद्ध करणारा हा चेंडू आहे. या चेंडूवरती मोठा प्रहार लागला तर मात्र स्वरा इलेवन ढोळे संघ नवसंजीवनी घेऊन फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी मारण्याची क्षमता ठेवून येईल यात शंका नाही आहे. एक अतिशय महत्त्वाचा चेंडू आणि तेवढा सुंदर फटका, चेंडू जातोय सीमा रेषा पार, षटकार फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेणारा फटका पाहायला मिळाला. त्या जोरावरती धाव बलगावती धाव धडकतायत 31, विजयाचं लक्ष असेल 32 धावांचं, 18 चेंडू 32 धावांचं समीकरण. होम इलेवन करून संघाला उभारावंच लागेल, जर उभारलं तर नक्कीच आजच्या दिवसातील अंतिम सामन्यामध्ये आपण पाहू शकतो होम इलेवन करून संघाला, आणि जर या धावा रोखल्या तर स्वरा इलेवन ढोळे संघ आजच्या दिवसाच्या अंतिम सामन्यात पाहू शकतोय. नाणेफेकीसाठी मी आमंत्रित करतोय सुरेश इलेवन ढोळे संघाचा कर्णधार आणि आई गावदेवी आपली संघ. आपटी संघ आलेला का? आपटी संघाचा कर्णधार मी मगाशी तुम्हाला पुकारा केला होता. आपटी संघ चला पंढरीनाथजी हरड, पंढरीनाथ हरड आपल्या शुभहस्ते नाणेफेकी करा. साईनाथ जाधव आपल्या शुभहस्ते नाणेफेकी करा. एका बाजूला सुरेश इलेवन, दुसऱ्या बाजूला असेल आई गावदेवी आपटी. तर या सुरेश जाधव साहेब यांच्या शुभहस्ते नाणेफेकी होत आहे. टॉसबॉक्स आपण पाहतो, कैलासवासी बाळादादा आणि कैलासवासी सुरेश हरड यांना श्रद्धांजली अर्पण करणारा हा टॉसबॉक्स. आयोजक विजय हरड, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. मागच्या बाजूला आपण पाहतो आमचे मार्गदर्शक निवृत्ती मगर सर यांच्या प्रतिमा आहेत. तर नाणेफेकीचा कौल प्राप्त केला, कोणी जिंकला? आपली संघ आपला निर्णय काय असणार आहे?
गोलंदाजी क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला, फलंदाजी आमंत्रित केलेला आहे सुरेश इलेवन ढोले संघाला। कशा पद्धतीनं या 32 धावा रोखल्या जातील की 32 धावांचं आव्हान पेललं जाईल, ऐकणार आहोत व्हॉइस ऑफ शहापूर माझे साथी समालोचक सोमनाथ खाडे यांच्या बुलंद आवाजात। दुपारच्या सत्रात या ठिकाणी आगमन होत आहे अतिशय डायनॅमिक अँड स्मार्ट पर्सनॅलिटी, सन्माननीय आदरणीय शंभूराजे प्रतिष्ठान चे विद्यमान अध्यक्ष निवृत्ती मगर सर या स्पर्धेचे कर्ते धरते आणि मुख्य आमचे आधारस्तंभ। तर स्वागत आहे आपलं सन्माननीय निवृत्ती मगर सर। शहबाज शेख यांचे आगमन झालेलं आहे, शहबाज शेख संघाचे कोच आहेत। शहबाज शेख जसे स्टेजवर चढले थोडीशी मला भीती वाटली, परंतु अतिशय सुरेख रीतीने त्यांनी खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर मला वाटतं लॉकडाऊनमध्ये जवळजवळ 20 किलो वजन कमी केलेलं आहे। धन्यवाद शहबाज। धन्यवाद गायकवाड सर। मैदानावरती मॅच पाहायला मिळते, अतिशय महत्त्वाची मॅच, डू ऑर डाय कुरुंद आणि डोहळे। पहिला चेंडू ऑफस्टंपच्या जास्त बाहेर, गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय गोलंदाज महेंद्र। पहिलीच धाव अवांतरची यावेळेस बहाल करत असताना फलंदाजी करते टीम आपल्याला पाहायला मिळते। कुरुंद आणि डोहळे आजूबाजूच्या गावातील या दोन टीम एकमेकांच्या समोर खेळत असताना आपल्याला पाहायला मिळतात। 18 चेंडू आणि 32 धावांचं टार्गेट यावेळेस ब्रिगेट करायचं होतं, कुठल्याही प्रकारे बॅट आणि चेंडूचा संपर्क झाला नाही। सिंगल कंप्लीट केली जाते, दरम्यान एका धाबेनं धावफलकाला इथून योगदान दिलं जातं। धावफलक सरकलं 2 आकड्यावरती। सुरुवात शांत करत असताना कुरुंद टीमची जोडी आपल्याला पाहायला मिळते, फलंदाज विष्णू आणि त्याला साथ देत असताना मयूर नावाचा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय। स्ट्राईकवरती यावेळेस मयूर, समोरून गोलंदाज आपल्याला महेंद्र पाहायला मिळतोय। वरती चेंडू फटका चांगला पाहायला मिळतोय, स्वीट साऊंड फ्रॉम द बॅट, हाय अँड हँडसम, बॉल इज गोइंग आउट ऑफ द पार्क, षटकार। तीस धावांचं टार्गेट आणि हे टार्गेट घेऊन मैदानात उतरलेली टीम आपल्याला बघायला मिळते। कुरुंद चांगली सुरुवात यावेळेस, षटकार वसूल केलाय, धावफलक सरकलं वेगानं 8 आकड्यावरती। यावेळेस आडव्या बॅटनं खेळायचं होतं, लेग ब्रेक पाहायला मिळाला, डॉट बॉल, चांगलं कमबॅक केलं गोलंदाज आपण पाहतोय। डोळे संघासाठी महेंद्रनं षटकार आला, उडपी चेंडू होता, त्यानंतरचा हा चेंडू थोडासा दूर ठेवत असताना फलंदाजाच्या रडारपासून स्विंग करत असताना बाहेर काढलाय। पुन्हा एकदा स्ट्राईकवरती बॅटमधनं षटकार आलाय, कॉन्फिडन्स नक्कीच वाढलेला पाहायला मिळतो। यावेळेस पुन्हा एकदा बिगिट केलाय, चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक चेंडूवरती वेगानं, मात्र 2 क्षेत्ररक्षकांच्या मधनं चेंडू ट्रॅव्हल होत असताना आपल्याला पाहायला मिळाला। अगदी शेवटच्या मोमेंटला चेंडूला सीमारेषेच्या जवळ अडवलं, 2 धावा घेण्यापासून मात्र रोखू शकला नाहीये। 2 धावा धावफलकावरती वाढताय, धावफलक सरकलं ते 8 आकड्यावरती। षटक क्रमांक पहिलं महेंद्र गोलंदाजी मार्कवरती, संघासाठी अतिशय महत्त्वाचं मॅन्डेटरी पॉवर प्लेचं हे षटक हाताळत असताना महेंद्र आपल्याला पाहायला मिळतोय। पुन्हा एकदा राईट आर्म राऊंड द विकेट, स्ट्राईकवरती पुन्हा हार्ड हिटर हा चेंडू यावेळेस बॅटवरती व्यवस्थित आला नाही, मात्र सिंगल कंप्लीट केली। 1 इज ऑलवेज बेटर दॅन 0, 0 पेक्षा 1 केव्हाही चांगला असतो, डॉट खेळण्यापेक्षा 1 सिंगल धाव घेतली आणि तर स्ट्राईक चेंज केली अशानं दबाव कमी होत असतो, हेच तंत्र वापरत असताना दोन्ही फलंदाज सिंगल कंप्लीट, धावफलक सरकलं 9 आकड्यावरती, 11 आकड्यावरती, 11 ऑन स्कोरबोर्ड। महेंद्रचा पुढचा चेंडू, सामना करण्यासाठी सज्ज फलंदाज मयूर। यावेळेस पुन्हा एकदा लॉकटेड हिट खेळायचं होतं, मात्र बॅटवरती व्यवस्थित आला नाही। 1च धाव
एका धावेच्या साह्याने धावफलक 12 आकड्यावरती जाऊन पोहोचलं। पहिल्या षटकाची समाप्ती धावफलकावरती 12 धावा, कुरुण टीमची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळतीय। चांगली सुरुवात आपल्या संघासाठी देत असताना कुरुण टीम आपल्याला ओम इलेवन कुरुण संघ मैदानात खेळताना आपण पाहतोय आणि षटक क्रमांक पहिल्याच्या सांगतेनंतर धावफलकावरती आपण 12 धावा पाहतो। 32 धावांचं टार्गेट आहे, 12 धावा पहिल्या षटकात आल्या, शेवटचे 12 चेंडू आणि आता मात्र गरज असेल 20 धावांची। सामना अजूनही पाहिलं तर दुलायमान अवस्थेत आपल्याला पाहायला मिळेल, कारण ताकदीची गोलंदाजी स्वरा इलेवन डोळे संघाकडे आहे आणि तितक्याच ताकदीची फलंदाजी समोरून ओम इलेवन कुरुंद या संघाकडे सुद्धा पाहायला मिळती आहे। 12 चेंडू 20 धावांची आवश्यकता। गोलंदाजी मार्कवरती कमलाकर आलाय, ज्या कमलाकरनं आजचा दिवस गाजवून सोडलाय, इम्प्रेस केलंय, चांगली फलंदाजी चांगली गोलंदाजी करत असतो आणि यावेळेसुद्धा एक महत्वाचं षटक त्याच्या हातामध्ये। स्ट्राईकवरती विष्णू, संघासाठी एक मोठी कामगिरी करावी लागेल विष्णूला। कमलाकरचा हा चेंडू स्वैर पाहायला मिळतोय, पंच आमच्याकडे वळाले वाईट घोषित करत असताना एक धाव धावफलकावरती अंकित केली जाईल। धावफलक सरकलं 13 आकड्यावरती, शांत संयमी चाललेलं क्रिकेट, कुठल्याही प्रकारची घाई गडबड नाहीये। 32 धावांचं टार्गेट चेस करत असताना टीम आपण पाहतोय कुरुंद अगदी बॅलन्स टीम पाहायला मिळतीये, अद्यापर्यंत एकही गडी बाद नाही धावफलकावरती। 13 फुलटो चेंडू प्रहार केलाय खरा, मात्र फसलेला फटका, चेंडू खाली क्षेत्ररक्षक, सामन्यामध्ये ट्विस्ट, पहिला गडी बाद होताना पाहायला मिळेल कुरुण टीमला लागलेला हा धक्का क्रमांक पहिला। विष्णू माघारी परतलाय, नवीन फलंदाज मैदानामध्ये नंबर 3 वरती गुरुनाथ आलाय, नंबर 3 वरती आपल्याला पाहायला मिळेल। संघासाठी हे अतिशय महत्त्वाची जागा असते, 3 नंबरच्या जागेवरती गुरुनाथ आणि स्ट्राईकवर आपण पाहतोय मयूर, मोठी जबाबदारी दोघांवरती इथून असेल। सामना जर विजयी व्हायचा असेल कुरुण टीमला तर मात्र फलंदाजी ताकदीनं जबाबदारीनं करावीच लागेल। धावफलक स्थिरावलंय, धावफलक आपण जर पाहिलं तर पाहायला मिळतात 13 धावा, षटक क्रमांक दुसरं जसं चालू झालंय तसं मात्र धावफलकावरती लगाम घातलेली पाहायला मिळतीय। गोलंदाजाच्या भूमिकेमध्ये कमलाकर चांगलं षटक अद्यापर्यंत हाताळत असताना पहिल्या चेंडूवरती वाईड आला, त्यानंतर गडी बाद, त्यानंतर डॉट आणि त्यानंतरचा हा चेंडू पाहायला मिळतोय, आउटस्विंग स्वरूपाचा चेंडू, नक्कीच फलंदाजाच्या बॅटला चखून चेंडू सरळ निघून जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये। जबरदस्त ताकदीचा लेग ब्रेक, कुठल्याही प्रकारे चेंडू आणि बॅटचा संपर्क नाही, कुठल्याही प्रकारे बॅट आणि चेंडूचा संबंध नाही, हा डॉट बॉल पाहायला मिळतोय। षटक क्रमांक दुसऱ्या मध्ये आपण आहोत, 2 नंबरचं षटक संघासाठी, स्वतःसाठी जर पहिलं। कमलाकर यावेळेस लेग स्टंपच्या बाहेर फिरवून खेळायचं होतं, मात्र लेग स्टंपच्या अगदी बाहेरून निघून जाणारा हा चेंडू पंचांनी वाईड घोषित केलाय। धावफलक पुढे सरकलं 14 आकड्यावरती, एक धाव मेहनत न करता बहाल झाली धावफलकाला। ओम इलेवन कुरुण टीम मैदानात खेळत असताना आपण पाहतो चांगली फलंदाजी अद्यापर्यंत राहिली आहे, इथून मात्र ताकदीची खेळ करावीच लागेल। हा फटकाच पाहायला मिळतोय डीप मिड विकेटच्या दिशेने, चेंडू ट्रॅव्हल होत असताना प्रचंड ताकदीचा फटका, सुई मधून धागा काढावा अशा पद्धतीने चेंडूला यावेळेस काढत असताना 2 क्षेत्ररक्षकांच्या मधनं चेंडू फरार, हा चौकार। चौदा धावांची आवश्यकता आता मात्र विजयासाठी, हा चौकार संजीवनी प्रदान करून देणारा ठरतोय। यावेळेस पुन्हा एकदा मोठा प्रहार करायचा होता, सिंगलवरती समाधान मानत असताना दोनही फलंदाज षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक, आता जर आपण समीकरण पाहिलं तर 13 धावांची आवश्यकता, शेवटचे 7 चेंडू शिल्लक।
सामना रंगतदार अवस्थेत आपल्याला बघायला मिळतोय। 7 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता। स्ट्राइक वरती आपल्याला पाहायला मिळतोय हाडीटर फलंदाज गुरुनाथ। नंबर 3 वरती आलाय मोठी जबाबदारी खांद्यावरती। स्ट्राइक वरती गुरुनाथ ऑब्स्टॅकच्या बाहेर स्टान्स आहे। या वेळेस लेग ब्रेक पाहायला मिळतोय अगदी शपलवून खेळण्याचा प्रयत्न आणि स्टंपच्या वरून आलेला हा डॉट बॉल पाहायला मिळाला। शेवटचे 6 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता। आता मात्र संघर्ष वाढवावा लागेल दोन्ही टीमसाठी। सामना ऑन आहे महत्त्वाची मॅच। या सामन्यामध्ये जो संघ जिंकेल तो संघ आजच्या दिवसातली शेवटची महत्त्वाची मॅच खेळताना आपल्याला पाहायला मिळेल। खूप काटेकी टक्कर पाहायला मिळेल। नक्कीच दोन्ही संघ एकाच ताकदीचे एकाच वजनाचे एकाच कॅलिबरचे आपण पाहतोय। यावेळेस 6 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता टीम कुरुनला हा सामना जिंकण्यासाठी। गोलंदाजी मार्क वरती संघाचा तारणहार। या वेळेस मोठी जबाबदारी। हा सामना जर जिंकून दिला तर डोळे संघासाठी नक्कीच हिरो ठरू शकेल। गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल संदेश अष्टपैलू खेळाडू। 6 चेंडू 13 धावांची आवश्यकता। हा पहिला चेंडू ऑप्शनच्या बाहेर पंच दोनही धावा अभांतर दोनही हात समांतर करत असताना चेंडूला अभांतर घोषित केलंय। एका धाबेनं धावफलक सरकलं। शेवटचे 6 चेंडू शिल्लक आणि 12 धावांची आवश्यकता। अजूनही सामना जर आपण पाहिला तर दोलायमान अवस्थेत पाहायला मिळतोय। सामना कुठल्या संघाच्या बाजूनं जाईल हे अद्याप पर्यंत सांगणं कठीण। 6 चेंडू 12 धावांची आवश्यकता। सामना कोण जिंकेल या प्रश्नाचं उत्तर येणारे काही चेंडू आपल्याला देतील। यावेळेस फटका चांगला पाहायला मिळतोय। लॉंगन वरती फिल्डर सज्ज होता मात्र त्याच्या अवाक्याच्या बाहेर। सामन्याचं चित्र पालटवणारा हा फटका चौकार। समीकरण बदललं। शेवटचे 5 चेंडू शिल्लक आणि आता 8 धावांची गरज असेल। संध्याच्या गोलंदाजीवरती हल्ला चढवत असताना फलंदाज मयूर संघाचा तारणहार सलामीसाठी आलाय आणि अद्यापर्यंत नॉट आउट खेळतोय। एक षटकार एक चौकार त्याच्या बॅटमधनं। पुन्हा एकदा स्ट्राईक वरती सज्ज मयूर। या वेळेस लेग ब्रेक पाहायला मिळतोय। स्लोवर आतळत असताना चेंजअप पेस गती परिवर्तन केलं। सिंगल धाव कंप्लीट। एकाच धाबेवरती समाधान मानावं लागलं। एका धाबेनं धावफलक सरकलं। शेवटचे 4 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता। मैदानावरती आपण पाहतोय शांत चाललेलं वातावरण। सामना तापलेला पाहायला मिळतोय। शेवटचे 4 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता टीम कुरुनला हा सामना जिंकण्यासाठी। समीकरण पालटेल का समीकरण बदलेल का सामना कोणाच्या खिशात जाईल या प्रश्नाचं उत्तर अद्यापर्यंत अनुत्तरित पाहायला मिळतं। सकाळीच आपण पाहिलं असेल गायकवाड सर म्हणाले अनिश्चिततेचा खेळ म्हणजे क्रिकेट आणि त्याचंच प्रात्यक्षिक मैदानात येत असताना आपल्याला पाहायला मिळतंय। सामना पुन्हा एकदा ट्विस्ट होताना पाहायला मिळतोय। शेवटचे 3 चेंडू शिल्लक आणि 6 धावांची आवश्यकता। सामना नक्कीच दोनही संघांच्या बाजूनं झुकू शकतो। कुठल्या बाजूनं झुकेल हे अद्यापर्यंत सांगणं कठीण कारण कधी पाहिलं तर सामना डोळे संघाच्या बाजूनं तर कधी पाहिलं तर सामना करवट बदलताना पाहायला मिळतोय। सरड्यासारखे रंग बदलताना हा सामना। 3 चेंडू 6 धावांची आवश्यकता आणि त्या आवश्यकतेला यावेळेस अनुसरून फटका खेचत असताना चेंडू सीमारेषेच्या बाहेर फरार। पंचांचा इशारा हा षटकार विजयी फटका।